विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचा कोकण साथ आता नव्या रंगात नव्या ढंगात, तोही फक्त 5 रुपयात। वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा 9404 44 49 94 आणि 8208 47 04 80। शिवसेनेचे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील खासदार विनायक राऊत हे कोकणातील कळीचे नारद आहेत, अशी मिश्किल टीका भाजपचे नेते आणि माजी आमदार प्रमोद जठार यांनी केली आहे। पाहूया। हे विनायक राऊत म्हणजे कळीचा नारद आहे। हा कळीचा नारद उगत नारायण नारायण म्हणत गावभर फिरतोय। राणे साहेबांच्या नावाने खडी फोडणं, भारतीय जनता पक्षाला कमी लेखणं आणि भारतीय जनता पक्षाचं केंद्र सरकार ज्या योजना आणते त्या योजनेचं श्रेय घेणं, याच्या पलीकडे या कळीच्या नारदाकडे काही नाही। हा उगाच चिपळ्या घेऊन गावभर फिरते। म्हणजे या चिपीचं विमानतळ त्याचं बाबा मंजुरी केंद्र सरकारने दिली, यांच्या ताब्यात असलेले महाराष्ट्र सरकारच्या MIDC ची ही नोडल एजन्सी आहे। अजूनही कुडाळपासून चिपीच्या विमानतळापर्यंत जाण्याचा रस्त्याला 2 तास लागतात। तो रस्ता का नाही केला त्याचा जाब द्या पहिले विनायक राऊत साहेब। त्या ठिकाणी जे पाणी लागणार आहे त्या विमानतळाला, त्या विमानतळाच्या पाण्याचे अजूनही प्रोव्हिजन नाही, त्याचा जाब पहिला विनायक राऊत साहेब द्या। या ठिकाणच्या ज्या वीज वाहिन्या आहेत त्या वीज वाहिन्या ह्या ओव्हरहेड आहेत। केंद्र सरकारने तेव्हाच सांगितले होते की अंडरग्राऊंड करा, कारण उद्या वादळ आलं किंवा आणखीन काय झालं तर इथल्या या विमानात उतरताना जर वीज वाहिन्या नसतील, तुटतील, जर ओव्हरहेड असतील तर त्यामुळे त्या अंडरग्राऊंड करा। माझं म्हणणं ते तर करा, या 3 गोष्टींचं पहिले श्रेय घ्या, काम तर करा। उगाच केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या गोष्टी आपणच करून आणतो। हा एक निष्क्रिय माणूस आहे, उगाच गावभर चिपळे घेऊन फिरते। कुठलाही केंद्राचा प्रकल्प या ठिकाणी होऊ द्यायचा नाही। नशीब माझं म्हणणं आहे की या विमानतळाची जागा राणे साहेबांनी अगोदरच देऊन मोकळे झाले होते। आज जर विमानाची जागा जर या ठिकाणी शोधायला गेलं असतं तर विनायक राऊतांनी जागा पण घेऊ दिली नसती। जशी रिफायनरीला राजापूरमध्ये जो जागेचा छळ त्या ठिकाणी चाललेला आहे, विनायक राऊतांनी जो प्रकार चालवला आहे तोच प्रकार त्यांनी सीवर्ल्डमध्ये केला। ते पण राणे साहेबांचं स्वप्न होतं, त्यांनी सीवर्ल्ड आणलं पण जागा होऊ दिली नाही। बघा MIDC आडाळीची झाली, ती पण राणे साहेबांनी जागा घेतली। ती आज जागा घ्यायला गेले असं त्या गाववाल्याने पेटवून घातलं असतं या खासदाराने। नशीब चिपीची जागा पूर्वीच त्या ठिकाणी ॲक्वायर्ड केलेली होती, नाही तर आज शिवसेनेने पुन्हा यामध्ये वाद घालत बसले असते। म्हणजे कोकणाच्या विकासामध्ये कुठलाही हातभार लावायचा नाही, फालतू कुरघोड्या करायच्या, उगाच श्रेय लाटायचं, अशा प्रकारचं काम या कळीच्या नारदाचं सध्या सुरू आहे। त्यामुळे 24ला कळीचा नारद घरी जाईल याची काळजी